बोलती पुस्तके ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद। आमचं चॅनल सबस्क्राइब करा आणि सबस्क्राइब करायला इतरांनाही सांगा। सूर्याची किरण जशी भुईवर पसरली तशी खारगावच्या काळनदीच्या पाणवट्यावर पाण्याचे रिकामे हंडे घेऊन बायांची गर्दी झाली। सावकाराच्या घरी कोण पहिला हेल घालतोय म्हणून जमलेल्या बायांमध्ये एक प्रकारे स्पर्धाच लागली होती। मनाजी सावकार म्हणजे खारगावातील मोठी आसामी। मनाजी सावकाराला पहिल्या पुरीच्या पाटीवर 10 वर्षांनी पहिला मुलगा झाला होता। आज 12वी असल्यानं हेलकर्णींना साडी चोळी व जेवण देऊन मानपान केला जाणार होता। त्यामुळंच बाया बापड्यांची पाणवट्यापासून ते सावकारांच्या वाड्यापर्यंत धांदल उडाली होती। मनाजी सावकार म्हणजे सातपालीच्या पठारावर असणाऱ्या गावामध्ये मशहूर व्यक्ती। काळ नदीच्या काठावर डोंगर पठारावर ही 7 गावं वसलेली। ज्वारी, वाटाणा, बटाटा, गहू, हरभरा, भुईमूग व कडधान्य अशा प्रकारची 7 पिकं मोठ्या प्रमाणात घेतली जातात। त्या 7 पिकांच्या पाल्यावरून या भागाला सातपालीचा पठार म्हणण्याचा प्रघात आहे। तालुक्याच्या पूर्व टोकावर वसलेलं हे खारगाव, ह्याच गावामध्ये धनाजी हा मनाजी सावकाराचा बाप मोठा सावकार होऊन गेला। धनाजी सावकार म्हणजे गावचा तारणहारच। काळा दुकाळामध्ये गरीब शेतकऱ्यांना बी भरण्यासाठी कमी दरानं व्याजानं पैसे देणार, 12 बलुतेदारांना अडचणीच्या काळात धावून जाणारा, गावातील सारी प्रजा आपलीच लेकरं आहेत ती, याप्रमाणे त्यांची वागणूक असल्यानं त्यांना सातपालीच्या पठारावर मोठा मान असायचा। शेतीवाडी मुबलक व नदीच्या काठाला लागून असल्यानं विहिरीला भरपूर पाणी, त्यामुळं मळा सतत हिरवागार। एखाद्या वर्षी चांगला पाऊस पाणी झाला तर पुढील 1-2 वर्षाची धान्याची ददात नसायची। नगदी पिकांच्या विक्रीतून आलेल्या पैशातून सोनं करायचा हा नाद धनाजी पाटलाला होता। तसंच दुष्काळामध्ये गोरगरिबाने न सोडवलेले गहाण ठेवलेले सोनंही धनाजी पाटील स्वस्तात घ्यायचा। धनाजीच्या पोटी मनाजी व जनाजी ही 2 अपत्य। जेव्हा धनाजी वार्धक्यानं मेला तेव्हा ह्या 2 मुलांनी लाकडी आदिलीनं सोनं नाणं वाटून घेतलं अशी आख्यायिका अजूनही गावातील जुने जाणते लोक सांगतात। धनाजीच्या मैतानंतर जनाजी व मनाजी विभक्त राहू लागले। जनाजीच्या पोटी देवदेवर्षी अंगारे धुपारे करूनही मूलबाळ झालं नाही। अन आयुष्याच्या कातरवेळी जनाजीची पत्नीही जनाजीला सोडून देवाघरी गेली। जनाजीने दुसऱ्या लग्नाचा विचार न करता भावाच्या कुटुंबामध्येच राहणे पसंत केले। मनाजीलाही एकच मुलगी। आपल्या थोरल्या भावाला मूलबाळ नाही, आपल्यालाही मुलगा नाही, या इस्टेटीचं काय होईल याची चिंता मनाजीला कायम सतावत राहायची। पण मनाजीचा हा घोर आता मिटला होता। मुलीच्या पाठीवर 10-12 वर्षाने मुलगा झाल्याने मनाजी, जनाजी व मनाजीची पत्नी सारजा यांना फारच आनंद झाला होता। त्यांचा आनंद गगनात मावना। गावातील बायांना हेलकरणा तर मनाजीची पूजा व 12वीचा कार्यक्रम म्हणजे आज गावाची यात्राच वाटत होती। बघ सारजा, आपलं नशीब मोठं थोर म्हणून आपल्याला मुलगा झाला। पोरगही मोठं नशीब घेऊन येणार, सारजाकडे पाहत मनाजी बडबडला। आव तुम्ही काय त्याला मामलेदार का कलेक्टर करणार? शेवटी तो शेतातच राबणार आहे ना। खाटेवर आडवी होत सारजा मनाजीला म्हणाली, अग बघ त्याला शिकूनशान मामलेदारच करतो की नाही, त्याला शेतामध्ये नाही राबायला लावणार, मोठ्या आत्मविश्वासानं मनाजी बायकोला सांगत होता। 12ही मोठ्या थाटात साजरी झाली। हेलकर्णींना साड्या चोळ्या दिल्या, बालगोपाळासह साऱ्या गावाला बुंदीचं जेवण दिलं, आजोबा पोटाला आला म्हणून आज्याचं नाव धनाजी ठेवण्यात आलं। आजा मेला आणि नातू झाला ही म्हण मनाजीनं सार्थ करून दाखवली। साऱ्या गावाला साखरपान वाटलं। गावात हत्ती असता तर हत्तीवरून साखरपान वाटली असती हा विचारही मनाजीच्या मनामध्ये चमकून गेला।
अशा प्रकारे दिवसा मागून दिवस जात होते। कालक्रमणा करीत करीत धनाजी आता 5-6 वर्षांचा झाला होता। लक्ष्मी ही मनाजीची मुलगी, तिलाही नुकताच पदर आला होता। जनाजी व मनाजीने गावातील एका मोठ्या शेतकरी कुटुंबामध्ये तिचा विवाह करून देण्याचं ठरवलं। आपल्या म्हातारपणामध्ये मुलगी आपली सेवा शुश्रूषा करील व भावाच्या शेतीवाडीकडे लक्ष देईल, हा भाबडा विचार दोघांच्या मनामध्ये आला आणि म्हणून लक्ष्मीचा विवाह गावातील एका मोठ्या शेतकरी कुटुंबाशी करून दिला। बारशाप्रमाणेच परत एकदा गावाला लक्ष्मीच्या लग्नामुळे जेवणाची परवानी मिळाली। धनाजी आता 6 वर्षांचा झाल्यानं त्याला गावच्या शाळेत घालण्यात आले। सावकाराचाच मुलगा, त्याला पाटी पुस्तके वह्या व कपडा लत्ता याची काहीच कधीच ददात भासली नाही। पांढर पेशा वर्गातील मुलांचा पोशाख असावा तसा त्याचा पोशाख भारी किमतीचा असायचा। घरी दूध दुपता असल्यानं शरीरयष्टी मजबूत, त्यामुळे धनाजी अभ्यासाप्रमाणे खेळातही प्रवीण असायचा। अनेक खेळामध्ये धनाजीनं बक्षीसही मिळवली। गावामध्ये प्राथमिक म्हणजे 7वीपर्यंत शाळा असल्यानं माध्यमिक शाळेसाठी त्याला पेठ येथील शाळेत घालण्यात आले। माध्यमिक शाळेचं गाव 4-5 किलोमीटरवर असल्यानं मनाजीने धनाजीला भारी सायकल घेऊन दिली। धनाजीला लहानपणापासूनच छान चौकीत राहण्याची सवय असल्यानं सायकली नेहमी सजवलेली असायची। असं म्हणतात की मनुष्याला जे सुख प्राप्त होतं ते त्याच्या पूर्वकर्मापासूनच मिळतं, दुसऱ्यानं त्यात हस्तक्षेप करायचा नसतो। गरिबाच्या जेवढ्या अपेक्षा कमी तेवढं त्याला सुख मिळतं। धनाजीला सारं सुख जन्मजातच मिळालं होतं। गरीब माणूस अति दुःखानं पिचतो तर श्रीमंत माणूस अति सुखानं उभवतो। परंतु धनाजी शालेय जीवन जगत असल्यानं त्याचा अनुभव त्याला कमी होता। त्यामुळं पेठ येथे त्याचे 8वी ते 11वीपर्यंत 4 वर्षात संपले। ही 4 वर्षे कशी गेली ते त्यालाही कळलं नाही। धनाजी मॅट्रिक उत्तम मार्काने उत्तीर्ण झाला। सायंकाळच्या निवांतवेळी सर्व कुटुंब बसले असता धनाजीकडे मनाजीने विषय काढला। आपलं 30 ते 40 एकर जमिनीचं क्षेत्र, आम्ही आता थकलोय। पिकलं पान कधी गळून पडल्याचा नियम नाही। तवा तू आता हा सगळा कारभार सांभाळ बाबा। नाही बाबा, मला पुढं शिकायचंय। मी पदवी घेऊन चांगली नोकरी करणार आहे। मी शेतात राबणार नाही। धनाजीनं आपलं परकड मत मांडलं। हो ना हो करता करता धनाजीनं मनाजीला पटवून पुण्याच्या शाहू कॉलेजमध्ये वसतिगृहासह प्रवेश मिळवलाच। वसतिगृहामध्ये राहून त्यांना आपले पदवीपर्यंतचे म्हणजे BCOM पर्यंतचे शिक्षण पूर्ण केले। कॉलेजचे शिक्षण पूर्ण झाल्यावर तरी धनाजी शेती करण्याचं मनावर घेईल ही मनाजीची आशा फोल ठरली। शहरात राहून धनाजीनं लोकसेवा आयोगाच्या चांगल्या अधिकारी पदाच्या परीक्षा दिल्या, पण त्यात त्याला यश आलं नाही। दरम्यानच्या काळात महसूल खात्यामध्ये मोठ्या प्रमाणात लिपिक पदाच्या भरतीची जाहिरात आली। धनाजीनेही त्यानुसार अर्ज केला आणि योगायोगानं धनाजीची महसूल खात्यात लिपिक पदावर निवड झाली। धनाजी कामावर हजर पण झाला, इमाने इतबारे सेवा केली। खात्यात राहून खात्याच्या परीक्षा देत गेलो तर आपण सहज वर्ग 1 पदावर जाऊ या भाबड्या आशेवर त्याने खात्यात राहणेच पसंत केले। सरकारी नोकरीत पदार्पण केल्यापासून धनाजीच्या आयुष्याचं वळणच बदलून जीवनाचा नवीन टप्पा सुरू झाला होता। धनाजीची पहिलीच नेमणूक मालखेड मामलेदार कचेरीत झाली। कामावर हजर होऊन धनाजी सुट्टीच्या दिवशी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून गावी आला। रात्रीची जेवणं झाल्यावर अंतरुणावर पडता पडता मनाजीने धनाजीकडे विषय काढला। अरे बाबा, तुला नोकरीची काय गरज? तुझ्या पगारा इतका पैका देऊन एखादं कुटुंब ठेवून शेती करून घे। आपल्याला काय कमी आहे? हां, आता आम्हाला कामं होत नाहीत। हा कारभार तू लवकरात लवकर हातात घे। नाही बाबा, मी नोकरीच करणार। नोकरीत राहून बढती घेऊन मोठा अधिकारी होणार आणि ते माझं स्वप्न आहे। शेती काय कोणाकडून बी करून घेता येईल?
धनाजीने वडिलांना निर्धारपूर्वक सांगितलं. धनाजी आता नोकरीमध्ये चांगलाच रमला होता. मूळताच बोलका स्वभाव असल्यानं तो स्टाफमध्ये सर्वांनाच हवा हवासा वाटायचा. कामात कुचराई झाली अगर चूक झाली तर वरिष्ठांना पटवून देऊन आपलंच म्हणणं खरं कसं ते पटवून देत असे. घराची आर्थिक परिस्थिती चांगली असल्यानं घरी पगार देण्याचा प्रश्नच येत नव्हता. सर्व पैसा चांगले कपडे हॉटेलिंग व मित्रमंडळीवर खर्च करू लागला होता. कोणत्याही मित्रांना तो त्यांच्या नावाने संबोधित नसे. तो सर्वांना बंधू म्हणूनच हाक मारित असे. एखादा शिपाई कागदपत्र घेऊन आला तरी त्याला सुद्धा तो बंधूच म्हणायचा. या त्याच्या बोलण्यामुळं धनाजी खात्यामध्ये बंधू या टोपण नावानेच ओळखू जाऊ लागला. नोकरीत 2-3 वर्षे गेली नाहीत तोच मनाजीने मुलाच्या लग्नाचा विषय धनाजीकडे काढला. मनाजी व जनाजी हे पंचक्रोशीतील मोठमोठ्या खातेदारांच्या मुली पाहत आहेत हे धनाजीला समजताच त्याने कॉलेजमध्ये असणाऱ्या मित्राच्या बहिणीबरोबर सोलापूर येथे जाऊन नोंदणी पद्धतीने विवाह केला. कॉलेजमध्ये असणाऱ्या मित्राच्या बहिणीनं कधीही सोलापूर सोडलं नसल्यानं खेडेगाव शेतीवाडी खेडेगावातील चालीरीती यांचा तिला गंधही नव्हता. तेव्हा लग्नानंतर ते उभी अंता गावी आले असता तिने शेतीवाडी खेडेगाव तेथील रस्ते लोकांचा अशिक्षितपणा पाहून नाकच मुरडले. मनाजीला तिचा जरा रागच आला पण विरोध करून काय उपयोग. लग्नाच्या गाठी या स्वर्गात बांधल्या जातात हे म्हणणे त्याला पटले. मिया बीबी राजी तो क्या करेगा काजी या उक्तीप्रमाणे विरोध करता येत नव्हता. दोघंही उभियंतात सज्ञान असल्यानं कायद्यानुसार दोघांना विरोध करता येणार नाही याची पुसटशी कल्पना त्यास होती. धनाजीच्या आजीचे नाव लक्ष्मी होते. सारजाने सुनेचे कमला हे नाव बदलून लक्ष्मी ठेवण्याच्या दृष्टीने धनाजीकडे विषय काढला. अरे धना, कमलाचं नाव लक्ष्मी ठेवायचं म्हणते. नको आई, हे नाव फार जुने आणि पुराणातील आहे. धनाजीने आपला नकार आईला बोलून दाखविला. अरे बाबा, माझी सासू म्हणायची पाऊलीची लक्ष्मी केरसुनी घ्यावी आणि तिचा पायगुण पाहावा. तिच्या पावलाने लक्ष्मी घरात येते आणि झाडलोट केल्यानं इडापिडा बाहेर जाते म्हणून तिला लक्ष्मी म्हणतात. तशी माझी सून बी लक्ष्मीच्या पावलानं आली असल तर घरात लक्ष्मी येईल. सारजानं आपला निर्धार ठाम असल्याचं सांगितलं. कमला छान छोकीमध्ये वाढलेली, माहेरी कशाचीच ददात नसायची. माहेरी मागेल ती वस्तू मिळत असे त्यामुळं तिचे फाजील लाड वाढले होते. धनाजीचा आता संपूर्ण पगार तिच्या छान चौकीमध्येच खर्च होऊ लागला होता. पैसा पुरा पडू लागल्यानं धनाजी आता अवैधरित्या पैसा गोळा करू लागला. वेळ प्रसंगी शेतातील नगदी मालाची विक्री करून येणारी रक्कमही खर्च करू लागला. नोकरीचं गाव सोडून शेतीच्या गावी येण्याचं नावही घेईना. धनाजीचे अशिक्षित आई वडील रॉकेलच्या दिव्यामध्ये उजळणारे व रात्री अंधारात गडप होणारे गाव तिला आवडेनाशी वाटलायचे. लग्नानंतर केलेले मुक्काम तिला भयानक वाटत होते. धनाजी जरी पत्नीच्या आहारी गेला असला तरी त्याची शेतीची आवड कमी झाली नव्हती. आगोटीच्या वेळी लागणाऱ्या बी भरणा बियाणं तो पाहत असे. अडलेल्यांना व्याजानं पैसे देण्याचा वडिलांचा व काकांचा व्यवहार तो पाहत असे. याप्रमाणे धनाजी व कमलाचा संसार फुलत चालला होता. फुलता फुलता 3 मुलं झाली. धनाजीनेही खात्यात राहून खात्याच्या परीक्षा देऊन वरिष्ठ लिपिक पदावर बढती मिळवली. धनाजीची आई शेतीच्या कामामुळे घरातील राम रगाड्यामुळे फारच खंगून गेली. सुनेची मदत व नातवंडांच्या सहवासात राहण्याचं स्वप्न पाहता एक दिवस तिनेही आटोपलं. आता मात्र धनाजीचे वडील व काका यांची खाण्यापिण्याची व कपडा लत्त्याची आबाळ होऊ लागली. धनाजी असाच एकदा गावी आला असता गावातच बहीण दिली असल्यानं तिच्याकडे गेला. बोलता बोलता बहिणीला म्हणाला, हे बघ अक्का, आई तर गेलीच आहे, अप्पा व दादा दोघेच राहिले आहेत. तू दाजी आणि तुझी 2 मुलं मिळून माझी जमीन बघ. मी अर्धीली देतो व काही दुबती जनावरं देतो. तू फक्त अप्पा व दादा यांचा सांभाळ कर.
बघ भाऊ, मुलगा व सून असून मी सांभाळा तर जग काय म्हणल? शिवाय तुझी बायको मुलं काय म्हणतील? त्यांना ते आवडणार नाही. बहिणीनं आपला विचार बोलून दाखवला. हो ना करता बहिणीनं जमीन अर्ध्या वाट्यानं करण्याचं कबूल केलं. तिला दुबत्या दोन्ही म्हशीही घेऊन दिल्या. त्या मोबदल्यात वडिलांना व चुलत्यांना सांभाळायचंही मान्य केलं. धनाजी दर 15 दिवसांनी गावी येऊन शेती, वडील व चुलत्यांची विचारपूस करीत असे. कधी कधी गावी मुक्कामही करीत असे. अशाच एका रात्री वडिलांनी धनाजीस बळीच मुक्कामास थांबवले. रात्रीचे जेवण झाल्यावर जनाजी व मनाजीने धनाजीकडे विषय काढला. धनाजी, तू दुसरं लगीन कर. तुला शेतीत काम करणारी सुशिक्षित अशी खेड्यातली मुलगी करून देतो. ती इतराहून शेतीही करून घेईल आणि आमचीही देखभाल करील. बहिणीला जमीन लावलीस पण पाहुणा व मुलं नीट हिशोब देत नाहीत. नाही दादा, मी आता सरकारी नोकरीत आहे. मी जर दुसरे लगीन केले तर माझी बायकोच माझ्यावर केस दाखल करील. मग माझी नोकरी जाईल व मला थोड्या दिवसात मामलेदाराची बढती आहे, ती बढती रोखली जाईल. अंथरुणावर अडवं होत धनाजीनं आपला मनोदय खुला केला. अरे गेली नोकरी तर जाऊ दे. एक बायको नोकरीच्या ठिकाणी तर दुसरी शेतीच्या ठिकाणी गावी ठेव. आता शेतीचे आबाळ पाहवत नाही रे. आम्ही दोघंही फार थकलोय. कधी मरून पडू ते कळणार नाही. तुझ्या हातचं पाणी मिळतं की नाही तेही सांगता येत नाही. मनाजी परोपरीने धनाजीला सांगत होता. पण धनाजीचा नन्नाचा पाडा सुरूच. पैशाच्या प्रेमाचं वारं माणसाच्या अंगावरून गेल्यावर त्याच्या मनाला लकवा येतो, अशी स्थिती धनाजीची झाली होती. धनाजीची तीनही मुलं आता मोठी होऊन कॉलेजला जाऊ लागली. धनाजी मामलेदाराची परीक्षा देऊन बढतीची प्रतीक्षा करीत नोकरी करीत होता. दरम्यानच्या काळात धनाजीच्या चुलत्याने धनाजीने राम म्हटले होते. आता मनाजी एकटाच राहिला होता. विचार करून व काळजीने खंगून अंथरून धरलं होतं. अंथरुणावर पडता पडता मनाजी कधी आड्याकडे पाहून हमसून हमसून रडायचा, तर कधी दरवाजाकडे एकटक पाहत राही. कधीतरी धनाजी आपल्या नातवासह येईल. नातवंडाशी खूप काही बोलता येईल. त्यांना अंगाखांद्यावर खेळू असा भाबडा विचार त्याच्या मनात येईल. दुधाने तर आपल्याला सुख दिलेच नाही. नातवंड म्हणजे दुधावरची साय, त्यांना जपलं पाहिजे असाही विचार तो करीत राहायचा. आणि एके दिवशी धनाजी आपल्या 3 मुलांसह गावी आला. वडील आता फारच थकले होते. त्यांची व नातवांची डोळे भेट व्हावी म्हणून धनाजी मुलांना घेऊन आला होता. रात्री सर्वांनी एकत्रित जेवण घेतल्यावर धनाजीने वडिलांना म्हटले, बाबा, माझं व आपलं नशीब थोर आहे. माझी 3 ही मुलं शिकून मोठ्या नोकरीला लागतील. त्यांच्या नोकरीचा पैका शेतात ओतू व शेतातून सोनं पिकवू. अरे बाळा, परमेश्वरानं कपाळावर लिहिलेलं नशीब हाताच्या सहाय्यानं मोठं करता येत नाही रे. पण तुझी पोरं शेती करतील की नाही हे मला सांगता येत नाही. माझ्या माघारी ह्या शेतीचं काय होईल देव जाणे. मनाजीने हृदयातील हुंदका आतच दाबत दाबत धनाजीला विचारलं. धनाजीनं फारसं मनावर घेतलं नाही. सकाळी उठून 3 मुलांना घेऊन नोकरीच्या गावी निघून गेला. मनाजी मनोमन नाराज झाला. आपलं काहीतरी हरवलं आहे त्या शोधक नजरेनं इकडं तिकडं पाहत राहिला. कसा बसा महिना लोटला तोच मनाजीने आपली इहलोकाची यात्रा संपवली. धनाजी आता एकटा पडला. त्याच्या मनात गावी येऊन आपण शेतीवाडी करावी असा विचार चमकून गेला. पण बायका मुलांपुढं त्याचं काहीच चालं ना. धनाजी आता नायब तहसीलदारापर्यंत पोहोचला होता. पुण्यामध्ये बायका मुलांसाठी सर्व सोयीनं युक्त असा मोठा बंगला बांधला. नवीन, शिव व बबलू या 3 मुलांची अध्याक्षरे घेऊन बंगल्याचं नाव नशीब ठेवलं. थोरल्या मुलाला मोठा धंदा काढून दिला तर 2 मुलांना कंपनीमध्ये मोठ्या पदावर लावलं. पैसा सुख आता धनाजीच्या पायाशी लोळण घेत होतं.
अशातच त्याची बदली बढतीमुळे सोलापूर जिल्ह्यात झाली होती। आता धनाजीने सोलापूरला जायचं ठरवलं खरं, पण रक्ताची नाती दुरावणार होती। रक्ताची नाती अभंग राहिली तरच जीवन सुसह्य होईल। तसेच घरापासून दूर जायचं म्हणजे घर दुभंगणार। दुभंगलेलं घर कधीच उभं राहू शकत नाही। हा अनुभव त्याने परजिल्ह्यात राहून घेतला होता। त्याच कालावधीमध्ये त्याने आपल्या तीनही मुलांची लग्न करून दिली व प्रत्येकाला स्वतंत्र त्याच ठिकाणी सदनिका घेऊन दिल्या। तो पत्नीसह आपल्या नशीब या बंगल्यामध्ये राहू लागला। सुट्टी फारशी मिळत नसे, इतके दूर राहिल्यामुळे मुलांच्यावरील नियंत्रण सुटले। मांजर रोडावल्यावर जसं उंदरांचा सुळसुळाट होतो, तशी तीनही मुलं आपल्या मर्जीप्रमाणे मन मानेल तशी राहत राह। मुलं, शेती व नोकरी या तिघांच्या तणावामुळे धनाजीची द्विधा मनस्थिती झाली। नोकरीला 2 वर्ष बाकी होती। मामलेदार व्हायचं स्वप्न मणी बाळगून आपण इतक्या लांब हजर झालो खरे, पण शेतीशी आबाळ त्याला पाहावं ना। शेती करण्याकामी घरच्यांची साथ मिळणार नाही हे धनाजीस ठाऊक असूनही मनाचा हिय्या करून स्वेच्छानिवृत्ती घेऊन धनाजी गावी शेती करण्यासाठी येऊन राहिला। धनाजी गावी आला खरा, पण तेव्हापासून त्याच्या नशिबी हाल अपेष्टा झाल्या। पत्नी मुलांच्या आहारी गेल्याने शेतीकडे ढुंकूनही पाहिना। बहिणीकडून शेती काढून घेतल्यामुळं ते सहकार्य करणं तर दूरच, पण धनाजी सवे बातचीतही करीत नसत। शेती रोजंदारी पद्धतीने मजुरांकडून करून घेऊ लागला। गावठाणात वडलोपार्जित मोठा वाडा होता, त्यामध्ये धनाजी एकटाच राहू लागला। लोकांनाही आपल्या ज्ञानाचा फायदा म्हणून शेतीविषयक व महसुलीविषयक मोफत सल्ले देऊ लागला। त्यामुळं कधी कधी जेवणाची सोय झाली। कुठेही भरला दरा तरीही आपलाच गाव बरा, या म्हणीचा त्याला प्रत्यय येऊ लागला। धनाजीच्या राहणीमानामध्ये फारच फरक पडत चालला होता। मजुरांच्या मागे राहून मजुरांप्रमाणे तो राहू लागला। छान चोकीचे परेट घडीचे कपडे जाऊन अस्वच्छ मळकट कपडे परिधान करू लागला। कधी कधी आपल्या हातानंच तो कपडे धुऊ लागला। आपल्या वडिलाने दुसरी बायको करण्याचा व तिला शेतावर ठेवण्याचा सल्ला किती मोलाचा होता हे त्याला पुरक कळून चुकलं होतं। धनाजीने आपल्या मुलांना नशीब नावाचा मोठा बंगला बांधून दिला। याचं कारण म्हणजे त्यांचे नशीब बलवत्तर म्हणावे लागेल। दैव व नशीब ज्यावर मेहरबान आहे त्याने दुसऱ्याला मदत करावी हे तत्व धनाजीसह मुलेही विसरली होती। मुलांना आयतेच मिळालेले ते धनाजीस विचारण असे झाले। धनाजीस त्यांच्या कमाईतील पैसा तर नाहीच, पण सुखाचे 4 शब्दही बोलत नसत। मुले धनाजीचा द्वेष करू लागले। धनाजीच्या मोठ्या मुलास HIV लागण झाल्याचं निदान झालं। धनाजीनं त्या स्वतंत्र खोलीत ठेवलं। त्याचा स्वभाव चिडका झाला होता। बाप लेकांचं औषध पाण्यावरून खटके उडत। एक दिवस बाप लेकामध्ये व्यवहारावरून भांडण झालं। त्याचं पर्यावसान म्हणून धनाजीला मोठ्या मुलाकडून मारहाण झाली। नशीब ही घटना गावी झाली नाहीतर धनाजीला गावामध्ये तोंड दाखवायला जागा राहिली नसती। मोठ्या मुलाचे दुखणे वाढत चालले। अनेक औषधे दवापाणी करूनही काहीच इलाज झाला नाही। आणि एके दिवशी नवीनने म्हणजे मोठ्या मुलाने आपली भूतलावरची आपली यात्रा संपवली। धनाजीला बसलेला हा मानसिक मोठा धक्का होता, कारण त्याला असणारी लहान 3 मुले व पत्नी यांची जबाबदारी धनाजीवर आली होती। या धक्क्यातून सावरायला धनाजीला 3-4 वर्षे गेली। शिवा म्हणजे मधला मुलगा कंपनीमध्ये कामकाज करीत होता। त्यांच्या कंपनीमार्फत त्याची शारीरिक तपासणी झाली असता त्यास अस्थिक्षयाची बाधा असल्याचं निदान झालं। त्याच्या औषध पाण्यासाठी त्याचा पगार खर्च होऊ लागला होता। भरीत भर म्हणून की काय धाकटा मुलगाही मद्यपानाच्या व्यवहारी जाऊन पूर्ण व्यसनी बनला होता। त्याच्या व्यसनापायी कंपनीची नोकरी गेली। पत्नीचे व स्वतःच्या अंगावरील दागिनेही राहिले नाहीत। संकटे यायची झाली तर थांबून थांबून येत नाहीत। समुद्रातील लाटा जशा एका मागोमाग येतात तशी संकटे धनाजीच्या पाठीस लागली होती। त्याचं कारण म्हणजे गरजेपेक्षा जास्त पैसा मिळाला की मनुष्य पापच विकत घ्यायला बघतो।
नेमकी हीच गोष्ट धनाजीच्या कुटुंबामध्ये दिसून येत होती. मुलगा नशेब घेऊन आला होता, त्याच्यामुळे भरपूर लक्ष्मी घरात आली म्हणून धनाजीच्या वडिलांनी धनाजीचं नाव धनाजी ठेवलं होतं. लक्ष्मी जर भजून खाल्ली नाही तर समुद्राच्या ओहोटीप्रमाणे लक्ष्मीही निघून जाते. धनाजी आता धनाजीवर न राहता गरीब दास बनत चालला होता. येणाऱ्या निवृत्ती वेतनावरच आपला उदरनिर्वाह करायचा, वेळ प्रसंगी शेतावर येणाऱ्या मजुरांच्याच भाकरी खायच्या. धनाजीचं मानसिक संतुलन बिघडत चाललं. तो स्वतःशीच शेती, घरदार, बायको, मुले व पैसा याबाबत बडबडायचा. त्याच्या मानसिक परिस्थितीचा फायदा मजूर घेऊ लागले, शेतातील उत्पन्न घेऊन जाऊ लागले, मजुरीमध्ये गफलत करून ज्यादा मजुरी घेऊ लागले. कुंपणं शेत खाऊ लागलं त्यात काय फायदा मिळणार? आपण आपल्या आईवडिलांची सेवा केली नाही याची सल त्याच्या उरात घर करून राहिली होती. आपल्या आईची मूर्ती त्याच्या डोळ्यांपुढे यायची, आई जात्यावर नेहमी म्हणणारी उवी त्याला आठवायची. आई वाचून माया नाही, बापा वाचून कळवळा, घालू नाही हात शिवारी पानमळा, ही उवी आठवून तो शिवारमध्ये एकांतात हमसून हमसून रडायचा. आपल्याला तीन मुलांच्या ऐवजी तीन ही मुली दिल्या असत्या तर किती बरे झाले असते असेही त्याला वाटायचे. त्यांनी तरी आपली सेवा केली असती, सर्व शेतीवाडी जडजवाहीर त्यांना देऊ टाकलं असतं. पूर्वीचे लोक म्हणायची, ज्याच्या पदरी पाप त्याला मुलगी आपोआप. ही म्हण आता खोटी ठरू लागली होती. उलट, देरे देवासूत तर देवाने दिले भूत, ही म्हण खरी ठरत चालली होती. अशाच एका सकाळी धनाजी झोपेतून उठतो नाही तोच शेतातील मुकादमदारी हजर. मजूर ही धनाजीला बंधूच म्हणायचे. मुकादमदारातूनच म्हणाला, बंधू आज कांदे काढायचेत, बारदाना सुतळी मजुरीसाठी पैसे लागतील, 25-30 मजूर आहेत. किती पैसे लागतील मुकादम? तुम्ही व्हा पुढं, मी मालखेडला जाऊन बँकेतून पैसे घेऊन येतो, धनाजीने अंतरुणातून उठता उठता सांगितलं. धनाजीने सर्व आटोपून पटपटला टांग मारून बँकेत निघाला. बँकेतून 10,000 रुपये काढले, पैसे डिकीट ठेवले. टांग मारून आता गावातून बारदाना घेऊन शेतावर जाऊ असा विचार करतो नाही तोच त्याच्या छातीत कळ मारून गेली. कशी बशी फटफटी उभी करून खाली बसावून बसायला जातो न जातो तोच खाली कोसळला. त्या रस्त्याला फारशी रहदारी नसल्यानं लोकांची वर्दळ कमी. जे लोक यायचे त्यांना वाटायचे कोणीतरी बेवडा तर होऊन पडला आहे असे म्हणून पुढे निघून जात. त्याच रस्त्यानं त्यांचे गावचे पोलीस पाटील भानुदास जात होते. त्यांनी पाहिलं, हा तर आपला बंधू म्हणजे धनाजी. त्यांनी काही लोकांना विनंती करून त्यास दवाखान्यामध्ये नेण्यासाठी मदत मागितली. दवाखान्यात नेले, डॉक्टरांनी तपासले, परंतु उपचारापूर्वीच धनाजीने आटोपले होते. एकाएकी एका पाखराची धडपड थांबली होती. धनाजीच्या मरणानंतर मुलांनी सर्व क्रियाकर्म केले. गावातील शाळा, मंदिरे व इतर गावच्या सामाजिक संस्थांना भरपूर देणग्या दिल्या. ज्या खात्यात धनाजीने दिवस काढले त्या खात्यातील लोकांची दशक्रियाविधीस उपस्थिती नव्हती. वास्तविक मुलांनी वर्तमानपत्रात बातमी अगर जाहिरात दिली असती तर काही लोक उपस्थित राहिले असते. 13व्याचा घरगुती कार्यक्रम झाला. 13व्याच्या कार्यक्रमासाठी सर्व लोक व नातेवाईक हजर होते. मोठ्या मयत मुलाचे 2 मुले आपल्या मामासहित हजर होते. कार्यक्रम संपल्यानंतर मामा भाच्यांसह दुचाकीसह निघाला. रस्ता पार करीत असता एका वाहनाखाली दुचाकी आल्याने एक मुलगा जागीच ठार झाला तर दुसरा गंभीर जखमी होऊन कायमस्वरूपी अपंग झाला. धनाजीच्या मैतानंतर ही संकटे धनाजीच्या कुटुंबाची पाठ सोडित नव्हती. 5-6 महिन्यांचा कालावधी सरतो नाही तोच शिवा व बबलू या 2 भावांमध्ये वादंग निर्माण झाले. बबलू व्यसनाधीन असल्यानं संपूर्ण जमीन विकून 3-1 कोटी रक्कम येईल ती तिघांमध्ये वाटून घेऊ. वाटणीस आलेल्या रकमेची गुंतवणूक करून येणाऱ्या व्याजावर उदरनिर्वाह करू. शिवा मात्र दूरदर्शी विचाराचा असल्यानं त्याने या प्रस्तावास प्रखर विरोध केला.
आपल्या आजोबाचे व वडिलांच्या जमिनीवरचं खूपच प्रेम होतं, त्यामुळं जमीन विक्री न करता कोणास खंडाने लावून त्या पैशावर आपली सर्वांची कुटुंब चालवू. कोणीही माघार घेण्यास तयार नसल्यानं भांडणे सुरू झाली. भांडणे कधी कधी इतकी विकोपाला जाऊन मुद्द्यावर गुद्द्यावर येऊ लागली. कमला या भांडणापायी वेगळी राहू लागली. धनाजीच्या येणाऱ्या निवृत्ती वेतनावर चरितार्थ चालवू लागली. नवीन प्रथम मुलगा, त्याची पत्नी छोट्याशा दुकानावर अपंग मुलासह जाऊन जीवन कंठित होती. कमला पूर्वीच्या वैभवात काढलेले दिवस आठवून नशिबाला दोष देत राहिली. सासू सासऱ्यांनी सांगूनही आपण ऐकलो नाही म्हणून पश्चाताप करत होती. पण आता काही उपयोग नव्हता. गेलेल्या संधीबद्दल रडत बसण्यापेक्षा आलेल्या संधीला सामोरं जाणं भाग होतं. एकत्र कुटुंबामध्ये राहिलो असतो तर सर्वांची सुखदुःखे समजली असती. गावातील लोकांची मनामनाची नाती दृढ झाली असती. रक्ताची नाती दुरावली नसती. पैशाची श्रीमंती ही कधीही येते आणि जाते, परंतु मनाची श्रीमंती कायम राहते हा विचार पटू लागला होता. त्याला आता फारच उशीर झाला होता. आपलं नाव कमला, कमला म्हणजे लक्ष्मीचं रूप. आपणाकडे पूर्वी लक्ष्मी होती, आता आपण लंकेची पार्वती झालो हा विचार मनामध्ये घर करून राहिला होता. आपल्या पतीने मुलांच्या अध्यक्षरावरून नशीब हे नाव बंगल्याला दिले होते. ते किती सार्थ होतं. नशीब ह्या नावाचा अभिमानही तिच्या मनातून फार गळाला. तो बंगला रंगरंगोटीविना जीर्ण झाला होता. माणसानं भरलेला बंगला जाऊन ती एकटीच त्या बंगल्यात राहू लागल्यानं तिला तो भकास वाटून खायला उठल्यासारखा वाटू लागला. धनाजी मुळात बाप कमाईमुळे श्रीमंत होता. त्यात त्याची आप कमाई मिळवली असती तर अनेक सुखे पायाशी लोळण घेत राहिली असती. बाप कमाई व आप कमाई म्हणजे शुद्ध दूधच, परंतु अवैधरित्या मिळवलेली ढाप कमाई त्यात टाकल्यानं संपूर्ण दूधच नासून जातं हा विचार त्या काळी धनाजीच्या मनामध्ये आला नाही. भरपूर संपत्ती म्हणजे खूप उंच उडी असं धनाजीला वाटायचं. परंतु उंच उडी मारताना आपल्या पायाखालील जमीन कोणीतरी हिरावून नेत तर नाही ना, हे कधी पाहिलंच नाही. आपण क्षणिक सुखासाठी पुढच्यांना किती यातना देत आहोत हा विचार कधी धनाजीच्या मनामध्ये आला नाही. शिवाच्या म्हणण्यानुसार कमलाने जमीन भानुदास पाटलांच्या मध्यस्थीने दरवर्षी 75,000 रुपये खंडाने गावातीलच एका मोठ्या खातेदाराला लावली. जमीन मक्त्याने कशीबशी 2-1 वर्षे लावली नाही तोच एक दिवस कमल पेन्शन आणण्यासाठी बँकेत चालली होती. घरापासून फार तर फरलांगभर गेली असेल. रस्त्यावर रहदारी जोरात होती. कमल नेहमी जाता येता एकटीच असल्याने नेहमी तिच्या मनामध्ये विचारांचे काहूल माजलेले असायचे. रस्त्यावरले सिग्नल न पाहताच ती चौक ओलांडीत असताना एका भरधाव येणाऱ्या वाहनाने तिला जोरात धडक दिली. त्या धडकेनं ती जबर जखमी होऊन रस्त्यातच पडली. आजूबाजूच्या लोकांनी तिला रस्त्याच्या कडेला घेतलं. बग्यांची बरीच गर्दी झाली. बाई, तुमचं नाव काय? तुम्ही कुठे राहता? बग्यातील एका सुजाण नागरिकानं विचारलं. कमला थोडीशी शुद्धीवर आली. नशीब, असं म्हणत तिने आपल्या बंगल्याकडे अंगुली निर्देश केला. नशीब, नशीब म्हणता म्हणता तिची शुद्ध हरपली. कोणीतरी पोलिसांना फोन केला. पोलीस आले. त्यांनी ओळखीचा पुरावा काही सापडतो की काय ते पाहिले. तपासणीमध्ये पेन्शन बुक पाहिले. त्यामध्ये तिचे नाव पत्ता होता. पत्त्यामध्ये नशीब या बंगल्याचा उल्लेख होता. तेव्हा लोकांना समजलं की ती नशीब नशीब का म्हणत होती. याचा उलगडा झाला. पोलिसांनी तपासले. कमलने कधीच आटोपले होते. सर्व सोपस्कार होऊन शवविच्छेदानंतर प्रेत नातेवाईकांच्या ताब्यात दिलं. शिवा व बबलूने सर्व विधी पार पाडले. आईच्या निधनानंतर मुलांनी बंगला बंद करून ठेवला. कमल जाऊन वर्ष सरले होते. नशीब बंगला आता शांत शांत झाला होता. ऐतिहासिक कालामध्ये गडकोट किल्ल्यांचे वैभव असायचे. आज किल्ल्याची जी अवस्था आहे तीच अवस्था नशीब बंगल्याची झाली होती. रंगरंगोटीविना एखाद्या पडक्या वाड्यासारखा आपल्या नशिबाला दोष देत उभा आहे. कधी कधी तर
धनाजीचा वारस अथवा भाडेकरू येईल आणि आपल्याला परत वैभव मिळवून देऊन आपलं नशीब उजाळतील? नशीब दुसरं कोणी लिहित नसतं, ते आपल्याच हाती असतं. येताना काही आणायचं नसतं, जाताना काही न्यायचं नसतं. मग हे आयुष्य तरी कोणासाठी जगायचं असतं? खरं तर याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी जन्माला यायचं असतं. धनाजी वास्तविक घरातील सर्वांसाठी जगला तरी त्याला अर्ध्यावर जावं लागलं. धनाजी पुन्हा कोणाच्या तरी पोटी पुन्हा जन्म घेऊन नशीब ह्या बंगल्याला आपलं पूर्व वैभव प्राप्त करून देईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. धन्यवाद. आमच्या श्रोतेमित्रांना एक नम्र विनंती. खूप मेहनतीने आमच्या टीमने झोका घे भरारी या महाराष्ट्रातील पहिल्या वहिल्या मराठी शैक्षणिक ॲपची निर्मिती केली आहे. हे संपूर्ण ॲप आता झोका घे भरारी या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे आणि ते सुद्धा पूर्णपणे मोफत. कृपया आमचे झोका घे भरारी हे चॅनल सबस्क्राईब करावे आणि आपल्या संपर्कातील विद्यार्थ्यांपर्यंतही पोहोचवावे. आमचा संपर्क क्रमांक आहे 9960120521. पुन्हा एकदा धन्यवाद.